आम्ही आहे कुडाळ जे शिर्डीच्याकून पहिले मंदिर म्हणतात अख्ख्या भारतान अशी या देवाची हिस्ट्री आसा. या देवान आयज साळगांवच्यान चलत हांगासर सगळे साईबाबाचे भक्त साईबाबाचे भाविक आयज या देवळान हांगासर पावल्ले आसा. काल पयर ही सकाळी वारी सुरवात केल्ली. शर्मानी देवस्थान जे आसा सालमाना सालिगांव हांगासरल्यान सुरवात केल्ली आणि हे चलत लोक आयज सगळे भाविक आयज हांगासर पावल्ले आसा, कुडाळ पावल्ले आसा. आणि एक सुंदरशी मूर्ती हांगासर जी पळयतात आकर्शीत अशे म्हणजे दोळे सारखे. कोणी म्हणटा की साईबाबा पयल्या खरंच साईबाबा आपल्याक पळयता कसो दिसता. गेल्या वर्साय हांव हांगासर पावलो, ह्या वर्सा पावला. हांव मदीं घरा वचोन येवन पण लोक कंटिन्युअस रावत त्या मंदिरान आणि विसावो करीत हांगासर लोक पावले आसा. सगळ्यांचे मागता साईबाबा कडेन की तेंच्या मनांची कितें मनोकामना आसा ती पूर्ण करची आणि तांकां शक्ती दिवची. वर्सान वर्स ही वारी तेंच्यांनी चालू केल्ली आसा. वर्सान वर्स वारी करपाक तांकां शक्ती आनी बुद्धी दिवची हें साईबाबा कडेन मागता आनी सगळ्यांक जय साईराम. चतुर्थीचा सण आला, चला गणपतीची पूजा करूया. चतुर्थीचा सण आला, चतुर्थीचा सण आला, चला गणपतीची पूजा करूया. चला सारे आनंदाने नाचूया, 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 गाऊया, गाऊया. चला सारे आनंदाने नाचूया, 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 गाऊया, गाऊया. मृदंगाच्या तालात ताळ कसे वाजती, मृदंगाच्या तालात टाळ कसे वाजती, मृदंगाच्या तालात ताळ कसे वाजती, मृदंगाच्या तालात टाळ कसे वाजती. छन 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 नादात भक्तगण नाचती, छन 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 नादात भक्तगण नाचती. गंध फुले धूप सुगंधित, चला गणपतीला आज आम्ही वाहूया. गंध फुले धूप सुगंधित, चला गणपतीला आज आम्ही वाहूया. चतुर्थीचा सण आला, चला गणपतीची पूजा करूया. चतुर्थीचा सण आला, चला गणपतीची पूजा करूया. घरोघरी सण असा रंगला, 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 दंगला, रंगला, घरोघरी सण असा रंगला, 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 दंगला, रंगला. गणपतीला पूजाया गाव सारा जमला, गणपतीला पूजाया गाव सारा जमला. मुलावानी मुलांनी हा मंडप सजविला, फुलावानी मुलांनी हा मंडप सजविला. दूध दुर्वा मोदक लाडू, चला गणपतीला आज आम्ही अर्पूया. दूध दुर्वा मोदक लाडू, दूध दुर्वा मोदक लाडू, चला गणपतीला
चतुर्थीचा सण हा आला, चला गणपतीची